तुम्ही घरात पेस्ट कंट्रोल करणार असाल तर योग्य ती खबरदारी घ्या. पेस्ट कंट्रोल केल्यानंतर घरात योग्य ती खबरदारी न घेतल्यानं पुण्यात एका दाम्पत्याचा मृत्यू झालाय. ही घटना पुण्यातल्या बिबवेवाडी परिसरात घडलेली आहे. पाहुयात. अविनाश मजली वय वर्षे 64 आणि अपर्णा मजली वय वर्षे 54 हे पुण्यातल्या बिबडेवाडी परिसरातल्या गणेश विहार सोसायटीमध्ये राहत होते. त्यांनी मंगळवारी घरामध्ये पेस्ट कंट्रोल केलं. त्यानंतर खबरदारी म्हणून ते नातेवाईकांकडे गेले. मात्र संध्याकाळी ते घरी परत आले आणि पेस्ट कंट्रोल केल्यानंतर घ्यावी लागणारी आवश्यक खबरदारी मात्र त्यांनी घेतली नाही. घराची खिडक्या आणि दारे उघडलेच नाही. पंखा चालू न करता टीव्ही पाहत बसले. काही वेळाने चक्कर येऊन ते दोघेही खाली पडले. मुलीने त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पेस्ट कंट्रोलचाच त्यांनी पिरियड सांगितला होता संध्याकाळपर्यंत. जास्त लेट ज्या प्रिकॉशन्स सांगितल्या होत्या त्या त्यांनी पाळल्या असत्या तर प्राण वाचले असते. पेस्ट कंट्रोल दोन्ही गोष्टींसाठी केलं जातं आणि त्याची प्रक्रिया देखील वेगळी असते. झुरळ आणि ढेकूण मारण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींनी पेस्ट कंट्रोल केलं जातं. पेस्ट कंट्रोल करताना काय काळजी घेतली जाते ते आधी पाहूयात. पेस्ट कंट्रोल केल्यानंतर कमीत कमी 24 तास घर बंद ठेवावं. झुरळ मारण्यासाठी पेस्ट कंट्रोल केलं असेल तर कमीत कमी 12 तास स्वयंपाकघर बंद ठेवावं. स्वयंपाकघरातली भांडी पाणी अन्नधान्य आणि वापरावयाच्या वस्तू झाकून ठेवाव्यात. ढेकूण मारण्यासाठी पेस्ट कंट्रोल केलं असल्यास 24 तास घरात प्रवेश करू नये. औषधाची संपूर्ण माहिती करून घेऊनच मगच पेस्ट कंट्रोल करावं. कोणीही पेस्ट कंट्रोल केल्यावर ढेकणासाठी जर ऑर्गॅनिक मटेरियल वापरत नसेल तर त्यांनी त्या घरामध्ये 48 तास प्रवेश करू नये. आणि मुळात ॲल्युमिनियम फॉस्फेट हे वापरू नये. आम्ही सर्व पेस्ट कंट्रोल लोक सांगतो जे घरामध्ये तुम्ही हे वापरू नये. तरीही लोक म्हणतात आम्हाला गॅस ट्रीटमेंट पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही आजही म्हणतो आणि नंतरही तेच सांगू की तुम्ही घरामध्ये गॅस ट्रीटमेंट ही करून घेऊ नका. बिबडेवाडी प्रकरणात पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. यापूर्वीही पुण्यात अशा घटना घडल्या आहेत. पेस्ट कंट्रोल केल्यानंतर योग्य ती खबरदारी न घेतल्यानं बीडवरून काम करण्यासाठी आलेल्या 2 मुलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पेस्ट कंट्रोल करताना योग्य ती खबरदारी घेणं हीच आपली जबाबदारी असते. अमोल धर्माधिकारी, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.